जयजव आज पुणे पदवीधर मतदारसंघाच्या दौऱ्यानिमित्त आज पंढरपूर येथे आम्ही इथं सर्व पदाधिकारी आलेलो आहोत। संभाजी ब्रिगेडचा अधिकृत उमेदवार म्हणून इंजिनियर मनोज कुमार गायकवाड हे संभाजी ब्रिगेडकडून निवडणूक लढवित आहेत। आणि संभाजी ब्रिगेडकडून या दौऱ्यासाठी फक्त एकच सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर ही विचारधारा संभाजी ब्रिगेड केवळ जोपासत नाही तर आचरणामध्ये आणत असते। आणि म्हणून आपलं मत म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या विचाराला मत म्हणजे शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मत हे आपण समजून पहिल्या पसंतीचं मत इंजिनियर मनोज कुमार गायकवाडांना द्यावं। आणि म्हणून आपणा सर्वांना पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत की संभाजी ब्रिगेडला पहिल्या पसंतीचं मत देऊन जनशक्ती आणि धनशक्ती हा संगम जो होणं करत असतात लोक, परंतु आज संभाजी ब्रिगेडची एक विचारशक्ती म्हणून आम्ही महाराष्ट्रभरामध्ये काम करतोय आणि या विचारशक्तीला लोकांनी मतदान द्यावं एवढं या प्रसंगी आवाहन करतो। आणि संभाजी ब्रिगेडचा एकमेव अधिकृत उमेदवार म्हणून इंजिनियर मनोज कुमार गायकवाड यांना आपण सहकार्य देऊन निवडून आणावं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो। संघामध्ये संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार श्री मनोज कुमार गायकवाड हे उभे आहेत। सर्व पदवीधारक मतदार बांधवांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने विनंती आहे की संभाजी ब्रिगेड गेली 30 वर्ष शिवराय शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन महाराष्ट्र आणि देशामध्ये काम करत आहे। या पार्श्वभूमीवर आपल्या विचाराचा उमेदवार निवडून देण्याची संधी सर्व पदवीधर बहिणींना आणि भावांना आहे। एक केडरची ताकद काय असू शकते, या माध्यमातून जे काही भांडवलशाह धर्मांध यांची युती आता लोकशाहीच्या माध्यमातून देशात घडवली गेलेली आहे, याला आपल्याला संवैधानिक उत्तर निवडणुकीच्या माध्यमातून द्यायचं असेल तर आपल्या उमेदवाराला निवडून आणणं ही आपल्या प्रत्येक केडर कार्यकर्त्याची जबाबदारी आहे। या माध्यमातून मी सर्व पदवीधर भावंडांना आवाहन करतो की संभाजी ब्रिगेडच्या उमेदवाराला एक नंबरच्या पसंतीचं मत देऊन आपण आपल्या केडर विचाराची ताकद दाखवून द्यावी आणि 1 तारखेला मतदान करून संभाजी ब्रिगेडचा उमेदवार आपण निवडून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो। धन्यवाद। पदवीधर निवडणूक 2020 आता सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार इंजिनियर मनोज कुमार गायकवाड हे संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही निवडणूक लढवित आहेत। पदवीधर निवडणुका असतील किंवा विधान परिषदाच्या निवडणुका ज्या असतात तिथे पदवीधरांचे प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, ते मांडले जावेत यासाठी या निवडणुका असतात। पण भांडवलशाही आणि घराणेशाहीचं जी काही युती आता झालेली आहे त्यातून केवळ राजकीय नेत्यांचं पुनर्वसन या निमित्ताने आपण झालेलं बघत असतो, त्यामुळे ह्याला जर कुठेतरी छेद द्यायचा असेल तर एक चांगला युवा उद्योजक उच्च शिक्षित असा उमेदवार संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही रिंगणात दिलेला आहे। समस्त पदवीधर बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपलं क्रमांक 1 पसंतीचं मतदान हे मनोज कुमार गायकवाडांना देऊन एक पदवीधरांचा सच्चा उमेदवार आपण विधानसभेत विधान परिषदेत पाठवावा अशी एक निम्र आवाहन करतो। धन्यवाद। जय जिजाऊ, जय शिवराय।